नमस्कार, मी सुप्रिया, कुकिंग विथ सुप्रिया या माझ्या चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करते। तर आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पासाठी स्पेशल असे त्यांच्या आवडीचे मोदक। तर मोदकाचा हा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे। तर चला आता आपण कृती पाहूया। तर मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात आता 2 चमचे तूप टाकणार आहे। आपलं तूप मस्त गरम झालंय, बघा बरं, मस्तपैकी गरम झालं। आता त्यात 1 वाटी आपण मिल्क पावडर टाकणार आहे। एक वाटी मिल्क पावडरला अर्धा वाटी पावडर शुगर, बारीक साखर, पिठी साखर। त्यात आता आपण अर्धी वाटी दूध, कमी गॅसवर मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे। त्याच्या उकळ्या होऊन द्यायचं नाहीये। बघा आता आपलं बॅटर मस्तपैकी तयार व्हायला लागलं। अजून याचा गोळा तयार होईल मस्तपैकी, असंच एकजीव करत घ्यायचं। बघा आपलं बॅटर मस्त तयार झालंय। आता आपण हे काढून घेऊया। बघा आता आपलं बॅटर तयार झालंय। आता यात आपण 1 चमचा कोको पावडर टाकणार आहोत, चॉकलेट पावडर, आणि ते मिक्स करून घेणार आहोत। त्यात आपण आता टाकणार आहे थोडासा लाल कलर। आपला कलर मोदक मस्त दिसतील अशी। बघा आता मी इथं साच्याला मस्तपैकी तूप लावून घेतलं आपलं बॅटर तयार आहे। आता मी हा साचा असा बंद करून घ्यायचा, आणि आता याच्यामध्ये हा बॉल आपला प्रेस करायचा। असं दाबून प्रेस केलं तर प्रेस करायचं मस्तपैकी। त्याच्यात थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे, आणि वरतून परत आपलं बॅटर लावून द्यायचं मस्तपैकी। थांबा, मला खूप जवळच। बघा आता आपला मोदक मस्त तयार झालाय, मी दाखवते तुम्हाला। बघा बरं, आता आपण मस्त तो ठेवून देऊया। बघा आपला मस्तपैकी मोदक तयार झालाय। तर आता मी अजून एक तुम्हाला मोदक करून दाखवते। तर आपण साचा परत मी बंद करून घेणार आहे, आणि बॅटरमध्ये भरणार आहे। त्यात बॅटर मस्तपैकी दाबून भरायचं, बोटाने प्रेस करायचं। त्यात आता आपण ड्रायफ्रूट टाकूया, आणि वरतून पॅक करायचं। तर बघा मी आता हा दुसरा मोदक पण केलाय। तर आता आपण हा काढून ठेवून देऊया। तर हे पहा आपले मस्तपैकी असे
चॉकलेट फ्लेवर मोदक तयार झालेले आहेत. ते एकदा नक्की करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि गणपती बाप्पासाठी मला सबस्क्राईब करा. प्लीज लाईक करा. तुमच्या एका सबस्क्राईबची मला गरज आहे. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला रेसिपी करायला प्रोत्साहन मिळते. तर प्लीज मला सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघा. कमेंट करून सांगा कशी झाली ती. नमस्कार. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.